हो तोच मी वारकरी र, हो तोच मी वारकरी र. आयुष्यात एकदा तरी करावी पंढरीची वारी, त्यावेळेस कळेल तुम्हाला हा विठुरायाचा वारकरी. सुरू होतो माझा प्रवास आळंदीतून, मनामध्ये मला फक्त दिसते पंढरीची ती वाट. ज्यावेळेस हलतो मंदिराचा कळस, त्यावेळेस सुरू होते ही वाट. आणि मीही निघतो विठुरायाच्या भेटेस. आस लागते तुझ्या दर्शनाची, का काही कळत नाही, पाय चालतात अखंड पंढरीची वारी. माऊली माऊली म्हणत पालखी येते दिवे घाटात, त्यावेळेस मला दिसतो जिवंतपणी पाहिलेला स्वर्ग. ना लागते तहान ना लागते भूक, फक्त तुझ्या नाम घोषात भरते माझे पोट. जेव्हा पालखी येते जेजुरीत डोळे येतात भरून, तेव्हा पाहतो पालखी सोहळ्याचे हे पिवळेसे रूप. चालता चालता विसरून जातो घरचा हा संसार, आणि समोर दिसू लागतो अखंड पंढरीचा मांडलेला संसार. जेव्हा पालखी येते निरेस, त्यावेळेस नीरा नदीची आणि ज्ञानेश्वरांची होती भेट. ते दृश्य पाहून डोळ्याचे पाणी सुद्धा होते अमृत. का काही कळत नाही, ऊन वारा पाऊस आम्हाला अडवत नाही. कधी कधी वाटतं तो सुद्धा वाट पाहत असेल आषाढी एकादशीची. जेव्हा पालखी येते वाकरी, तिथे रंगते मानाचे रिंगण. ते पाहून मन होऊन जाते थक्क, जणू काही वाटते वाकरी झाली पंढरपूर. चालता चालता अनोळखी लोक देतात मला मदतीचा हात, त्यांच्यात मला दिसतो पंढरीचा विठुराय. पंढरीची वारी चालता चालता काहींना मिळतो मोक्ष, तर काहींना कळते आयुष्याचं महत्व. हे सर्व अनुभवण्यासाठी व्हावं लागते विठुरायाचे भक्त. चालता चालता काहींच्या इच्छा करतो संपूर्ण, तर काहींच्या राहतात अपूर्ण. यात असेल काहीतरी विठुरायाची लीला, हे मनाला सांगून मीही चालतो पंढरीची ती वाट. डोक्यावर तुळस घेऊन माऊली चालते अखंड पंढरीची वाट. जेव्हा मी पंढरपुरास जाईल विठुरायास भेटील, डोळेभर पाहिल आणि आयुष्यभर आठवणीत ठेवील, तेव्हाच संपूर्ण होईल माझी ही वारी र. हो तोच मी वारकरी र, हो तोच मी वारकरी र.